इंग्रजीतील 99% शब्दामध्ये वॉवेल्स वापरले जातात. वॉवेल्स म्हणजे काय? वॉवेल्स म्हणजे स्वर, जे की कुठे वापरतात, कसे वापरतात याबद्दल आपण या लेसनमध्ये माहिती घेणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. मी ज्ञानेश्वर गिरबने आणि आपण पाहत आहात ज्ञान गुरुजी एज्युकेशनल चॅनल. तर आज प्रकरणाचं नाव आहे साऊंड ऑफ वॉवेल्स, स्वरांचा आवाज. Closed doors, I'm a fool for your love. There are a total of 5 vowels in English language. इंग्रजीमध्ये एकूण 5 स्वर आहेत. ते कोणते कोणते? ॲपलमधलं ए, एलिफंटमधलं ई, आईस्क्रीममधलं आय, ऑरेंजमधलं ओ आणि अम्ब्रेलामधलं यू. अशी एकूण स्वर इंग्रजीमध्ये 5 आहेत. आणि प्रत्येक स्वराचा हा वेगवेगळा आवाज असतो. जसं की प्रत्येक व्यक्तीचा वेगवेगळा आवाज असतो. आणि जर प्रत्येक व्यक्तीचा एकच आवाज असता तर काय झालं असतं हे तुम्ही समजू शकता. तसंच इंग्रजीमध्ये 5 स्वर आणि त्या 5 स्वराचे वेगवेगळे साऊंड म्हणजे आवाज आहेत. उच्चार हा देखील वेगवेगळा केला जातो. तशाच पद्धतीने आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ए या स्वराचा साऊंड, आवाज याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर आपण पहिल्यांदा जर ए हा जर स्वर घेतलो तर ए स्वराचा आवाज ॲ असा होतो. ए स्वराचा आवाज ॲ असा होतो. तसेच ए स्वराचा आवाज अ असा देखील होतो. ए स्वराचा आवाज आ असा देखील होतो आणि ए स्वराचा आवाज ए देखील असा होतो. तर आपण स्टेप बाय स्टेप पाहूयात. तर ए स्वराचा आवाज असताना कशा पद्धतीने होतो, जसं की पाहूत आपण कॅट, बॅट, मॅट. तर आता पाहूत आ स्वराचा आवाज कसा होतो, जसं की कार, डार, बार आणि लाट. असे भरपूर शब्द आहेत, तुम्ही फुडकून देखील याचा अभ्यास करू शकता. तसेच याचा आवाज कसा होतो पाहू. म्हणजे जसं की बॉल, कॉल, हॉल, मॉल अशा पद्धतीचा जेव्हा उच्चार केला जातो तेव्हा याचा असा पद्धतीचा आवाज येतो. तसेच आता पाहूयात एचा ए उच्चार देखील होतो, जसं की सेफ, टेक, लेक, लेडी अशा पद्धतीने उच्चार केला जातो. तर या प्रकरणामध्ये इतकंच झालं. आपण पुढल्या प्रकरणामध्ये वेगळा शिकू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, हॅपी.